मी ठरवलंय माझ्या मनाशी खूप नेपाळ्यांचा मी बदलणार रूप तेरी बी चूप आणि मेरी बी चूप आम्ही कांचो कांचो आम्ही कांचो आम्ही कांचो आम्ही कांचो आम्ही कांचो. आता तुम्ही म्हणशील नेपाळा बिपाळा गेलोय का, हे नेपाळात असं का करायला लागले. पण पहिली गोष्ट आपण महाराष्ट्रात जाय लय लांब नाही, कवटमांका जत हायवे नाही, त्या कवटमांका जत हायवेच्या मध्ये एक डापळापूर म्हणून गाव आहे. लोकांना लोकल लोकांना ते माहीत असेल, पण तुम्हाला सुद्धा माहित होईल. ते विषय असा होता की मी रसवण चाललो होतो जतला, जर रसवणच्या मशीनचं काम होतं मध्ये इथं जेवायसाठी आम्ही थांबलो डपळापूरमध्ये. एका हॉटेलचं नाव ऐकून होते, लोकांना पण इथलं विचारलेलं, त्यांनी नाव या हॉटेलचं सांगितलं, अंबर हॉटेल म्हणून आहे. आणि या अंबर हॉटेलची एक डिश आहे स्पेशल आणि फेमस आहे, त्या डिशचं नाव आहे चिकन कुकराई. कुकराई डिश म्हणल्यावर मला एक आठवलं कांचो कांचो आपलं पिक्चरमधलं, हेच म्हटलं आपण काहीतरी घेऊया इकडं. आता त्या डिशचा आणि ह्या कुकरायचा आणि त्या कांचूचा काही विषय संबंध आहे का ते आपण आज जाऊन बघणारच आहे, माहिती घेणार आहे ती डिश तयार कशी होत्या. चला तर बघूया हॉटेल अंबरच्या बाहेर असं लॉन वेन आहे आणि इकडे जनरल सिटिंग बघूया. चला तर असं जनरल सिटिंग आहे इकडं आणि पलीकडच्या बाजूला लॉन आहे ती पण बघूया. आणि या बाजूला इकडं आपल्याला लॉन आहे त्यांचा, बाहेर तुम्ही वारवशी बसून जेऊ शकताय. तर अशा पद्धतीचं लॉन आहे इकडं, तुम्ही निवांत वारवशी आता उन्हाळा आहेच तर बसून जेऊ शकता. आपण किचनला जाऊया आणि चिकन कुकरायच्यासाठी आपण इथं आलो होतो त्याची रेसिपी बघूया. चला हॉटेल अंबरच्या किचनला आलोय आपण. जे डिश आहे नवीनच नाव का नाव पडलं होतं चिकन कुकरिया. शेफ आपल्यापर्यंत आता नमस्ते. नमस्ते. ही जी चिकन कुकरिया डिश आहे ह्याच्या अगोदर मी तर काय ऐकलं नव्हतं, ही ओरिजिनल कुठलं आहे? हे शेफ स्पेशल म्हणजे माझं एक बापू शेफ म्हणून मला ओळखल्या जाते, म्हणून मी एक सजेस्ट करून सगळ्यांना हे करतोय. तुम्ही स्वतः इन्व्हाइट केलं? बापू शेफ तुमचं खरं नाव काय? माझं प्रफुल नाव आहे. प्रफुल, तुम्हाला किती वर्ष? मला 2008 पासून काम करतोय, 13-14 वर्ष झाले. आम्हाला एक्साइटमेंट राहिली आमच्या खव्यांना पण आहे नेमकी चिकन कुकरिया डिश काय आहे. आम्हाला सगळी तुम्ही माहिती देऊन बोलवताना दाखवा. ठीक आहे, दाखवा. तारफूल, तमालपत्रा, तारफूल, तमालपत्र, खडा मसाला, वेलदोडा आणि मला वाटतं त्याच्यामध्ये काय काय जायपत्री, तारफूल, हा, दालचिनी, तमालपत्री, हा, आणि लवंग थोडंसं आहे बघा. हे आमचा स्पेशल मसाला आहे. स्पेशल मसाला, हा. काळा मसाला आहे का? काळा मसाला आहे. हा सावजी स्टाईल अर्धा आहे. सावजी टाईप, हा, बरं. सावजी आणि याच्यामध्ये काय म्हणजे हा सावजी मसाल्यामध्ये काय काय असते? सावजी मसाला म्हणजे हा आमचा सिगरेट मसाला आहे. त्यानंतर थोडं तांबडा रसा थोडंसं टाकला. हा थोडं टाकल्यानंतर कस्तुरी मेथी, नमक, हा, मिरची पावडर, हा, आणि ही अजून मसाला आमचा ड्राय. ते काय मसाला? हा बी सावजी मसाला. सावजी मसाला ते नागपूरहून येतात. हा हा. तुम्ही कुठे कुठे काम केलं? आम्ही मी पुणा, मुंबई, गोवा, गुजरात आणि कर्नाटक. बराच अनुभव आहे तुम्हाला. आणि हे चिकनचे पीस कसं काय सुचली तुम्हाला डिश म्हणजे काम करत करत असत? हा काम करत करत. अजून आपल्या हॉटेलचं अंबर स्पेशल मध्ये म्हणजे काय काय अजून डिश वगैरे माहिती आहे? आणि खूप सारे आमचे फिश फेमस आहे आणि व्हेज बीफ आहे आणि कबाब बी खूप सारे आहे. कबाब, हा, नुरानी कबाब हे स्पेशल कबाब आहे. आणि त्याच्यानंतर अंगारा, मदिरा हे शेफ स्पेशल कबाब आहे. आणि थाळीमध्ये वगैरे काय? थाळीमध्ये अंबर स्पेशल थाळी आहे, त्याच्यामध्ये खरडा, सुका, आंडो, आळणी, इंद्रायणी राईस, हा, आणि भाकरी चपाती. फ्राय बऱ्यापैकी झालेला आहे बघा. हा किती वेळ ठेवायचे? त्याला 15 मिनिटे लागते टॉस व्हायला. आता आपण बऱ्यापैकी याच्यामध्ये मसाला वगैरे टाकले. आमचं कसं खवय माणसं आपल्या जे युट्यूब चॅनलला जे जॉईन आहेत ज्यांना बऱ्यापैकी माहिती पाहिजे. आम्हाला थोडीशी जास्त नको सिक्रेट मसाला तुमचा, पण मसाल्यामध्ये बऱ्यापैकी काय असते आम्हाला? मी जे आहे ना माझा मसाला खडा मसाला भाजून आणि आमचे केरलाचे मसाले असतात, केरलाच्या मसाल्यावरून ते भाजून आम्ही एक चटणी तयार करतो. बरोबर. जो काळा मसाला आहे त्याच असतो. मला जास्त एक्साइटमेंट होती की काय होते नक्की झालं. हे सर्व्ह करणार आहे. ओके, हा. तूप टाकले बा कुकर टाकलेलं आहे प्युअर. आम्ही गावरी तूप टाकतोय आणि याच्यात सर्व्ह केल्या जाते कुकरमध्ये आणि ते सिटी संघ कस्टमरला दिल्या जातो. आम्ही शिट्टी डायरेक्ट शिट्टी डायरेक्ट शिट्टी म्हणजे तिथंच ओपन करायचं. हो तिथंच ओपन करायचं. हा अरोमा मस्कार आलं बा खडा मसाला एकदम डायरेक्ट कुकरला. पहिल्यांदाच असं आपण बघायला लावलं. मी तर म्हणजे मी तर पहिल्यांदाच ह्याच्यावर तुम्ही कुठं बघितलं असेल तर नक्कीच सांगा.
तिथं आता शिट्टी कशी देणार? याला थोडं गरम करायचं आणि त्याच्यानंतर शिट्टी वाजवायची. तर असं फ्लेमवर ठेवलाय बघा कुकर. किती वेळ ठेवायचे शेफ? शिट्टीचा थोडा आवाज येत नाही. एक पहिली शिट्टी झाली का दुसरी शिट्टी होऊन जाणार. जी टेस्ट म्हणजे लोकांनी आवडली. हा लोकांना आपण बघणार सोडा कसं आहे. पण काहीतरी युनिक आहे विषय. शिट्टी झालेली आहे. नमस्कार. मी आज तिसऱ्यांदा इथं जेवायला आलेलो आहे. मी पहिल्या वेळेस शाकाहारी जेवलो, दोन वेळेस मांसाहारी जेवलो. दोन्ही वेळेस जेवण अतिशय उत्कृष्ट. जर मार्क द्यायचे झाले तर 10 पैकी 10 मार्क द्यायला काही हरकत नाही. इतक्या उत्कृष्ट पद्धतीचं जेवण इथं मिळतं. आज आम्ही अंबर हॉटेलमध्ये या ठिकाणी रपळापूर या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी आम्ही दुसऱ्यांदा येत आहोत आणि ही आज मटण थाळीची टेस्ट. या ठिकाणी रस्सा, तो फ्राय केलेला मटण अगदी उत्कृष्ट आहे. आणि ज्याला मार्क जर द्यायचा असेल तर आपल्याला 10 पैकी 10 या ठिकाणी मी मार्क देईल. आणि माझी अशी विनंती आहे सर्व ग्राहकांना की सर्वच ग्राहक या ठिकाणी एकदा तरी येऊन या चवीचा आस्वाद घ्यावा. तर फायनली आपल्यापुढे कुकर आला आहे. स्टार्टर पण सगळं आलंय आपल्यापुढे. पण पहिला ही कसं आहे, गरम गरम आहे. सुरुवात करूया आपण. शेफने आपल्याला सांगितलं की इथं टेबलला जाऊन डायरेक्ट चिट्ट्याशी निघत असते. मी हे बघा शिट्टी असं केलं की परत ओपन करा म्हणून सांगितलं. आपण टेबलला एक एक घेऊया. आपण बनवताना बघितलेलं त्याची टेस्ट कशी आहे. आपण सगळं आता एकदम वाढवून मग घेऊया. पण ओपन केल्यानंतर कसं दिसतंय आता चिट्टी वाजल्यानंतर कसं दिसतंय. हा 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 हा. वास भारी लागलाय राव. एकदम मसाल्याचा इसेन्स आणि जबरदस्त शेम. पाणी सुटलं पाहिजे तोंडाला. टेस्ट बघणार जाय आपण आता. त्या हॉटेलकडं ढीक भर वाऱ्यात पहिलं सांगितलं तुम्हाला स्टार्टरमध्ये. त्यातलं जे त्यांचं मोजकं स्टार्टर आहे जे त्यांचं जास्त मत चालते. दिसायला कलिंगड तुम्हाला दिसत असेल त्या अंगारा बोटी कबाब आहे. मटण अंगारा बोटी कबाब ह्याची जी किंमत आहे ती 349 राहणार आहे. ते आपल्या पुढं आहे इकडं चिकन नुराणी कबाब. त्याची किंमत आहे ती 249 राहणार आहे. तिकडं आहे चिकन बदामी कबाब. त्याची किंमत 280 रुपये. आणि हे आपलं आहे चिकन बदामी. प्रत्येक यातला आपण एक एक पीस घेतलेला आहे. आणि स्टार्टर आपल्याला शेफने सांगितलं की त्यांचं चिकन कुकरी आहेच पण स्टार्टर तुम्ही ट्राय करून बघा म्हणून प्रत्येकातला आपण एक एक स्टार्टर आपण ट्राय करूया. पहिला जे कलिंगडमधनं आलं तर नानका देत ते आपण बघूया. रोस्ट झालेलं आहे बघ मस्त पैकी. कसं चटणी घेतलेलं आहे ग्रीन चटणी. सॉलिड कबाब प्रेमी जर जत साईडला कुठं असतील की नाही तर ह्यांनी ट्राय करायला पाहिजे. हे काय तो पसरून आलेलं आहे नोरानी कबाब. हे पण ट्राय करून बघा चटणीवरून. हे रेग्युलर टेस्ट लागते. पण हे पुढला आहे चिकन आहे बंजारा. तिथं बघू शकता का तुम्ही. वा हे आहे चिकन बदामी. वा तुम्ही जर हे हॉटेल येत आहे तर मी चिकन बदामी आणि चिकन बोट्या अंगारा तुम्हाला सजेस्ट करेन. तुम्ही 100% घेऊन बघा. टॉप क्वालिटी लागते. वळे आपण आता मेन कोर्सकडं. आपलं चिकन कुकऱ्या वाट बघते त्याची टेस्ट कशी आहे बघूया आपण. तर हे चिकन कुकऱ्या हे असं मसाल्यामध्ये येते बघा. काळा मसाला थोडक्यात काय सांगा विषय तुम्ही शेफने सांगितला. तर ट्राय करून बघा. जास्त मसालदार दिसते. कडबीट कसा आला आहे बघा तुम्ही. थोडासा यातला रस्सा पण घेऊन बघा. मला वाटतं हे जास्त खाण्यात अर्थ नाही करत नाही मसालदार जास्त. पहिला आपण हे आपली थाळी जी आल्या तुम्हाला सांगतो की हे अंबर स्पेशल थाळी. त्याच्यामध्ये रस्सा येते. हे आळणी मटण, हे मटण फ्राय, अंडा ग्रेव्ही, हे सोलकडी आणि आळणी भात रोट्या अशी थाळी. त्या अंबर स्पेशल थाळी आहे. त्याच्याबरोबर यांच्याकडे रेग्युलर थाळी चिकन मटण आणि वेज थाळी. आणि त्यांच्याकडे वेज आयटम पण आहेत ज्याच्यामध्ये स्पेशल डिश पण आहेत. त्या तुम्ही वेजसाठी घेऊ शकता. प्लस त्यांच्याकडे फॅमिलीसुद्धा सोय आहे. पहिला ट्राय करून बघूया आपण ही चिकन कोकरी. याची त्याची रेसिपी बघितली. असंच खाऊन बघू पहिलं चिकन. गरम गरम आहे. वा खडा मसाला जो शेफने टाकलेला त्याचा प्रॉपर एकदम टेस्ट आलेला. जरा रोटी बरोबर ट्राय करून बघा. काय तर पहिल्यांदा वेगळा आपण बघितलेला आहे. त्याची किंमत जी आहे तुम्हाला डिस्प्लेवरती दिसत असेल
भाकरी पण मिळत्या, चपाती पण मिळत्या आणि रोटी पण आहे. चिकन कोकऱ्या ओके वाटलं मला. तुमचा रस्सा या थाळीचं ट्राय करून बघा. तशीच गोष्ट मला आवडली, एकदम नॉर्मल, जास्त मसालदार नाही, पण तुम्ही खाऊ शकता व्यवस्थित एकदम. जसे पाहिजे मापात ताप नाही झाला पाहिजे असा रस्सा आहे. त्यामध्ये येतं हे आळणी मटण. मस्त तुला आळणी खायला मजा. पहिली गोष्ट म्हणजे मटण बेवरा जी लोकांनी पाहिजे असत. हे नळीचा बारीक पीस त्याची मजा नाही. सोलकडी ओके. ओव्हरऑल जर टेस्ट बघितली सगळ्यात भारी मला स्टार्टर आवडलं, आणि त्यानंतरही रस्सा पण भारी आहे, मटणाची क्वालिटी पण जबरदस्त आहे, काही विषयच नाही. फॅमिली सोय आहे तिथं, तुम्ही फॅमिलीला घेऊन येऊ शकताय. गर्दी पण भरपूर असते इथं, कस्टमर आल्यापासून बघतोय तुम्ही. तुम्ही सुद्धा या रोडला कधी असला कवठे महाकाळ जत रोडला तर मध्ये डपळापूर आहे, त्याच्यामध्ये आंबर हॉटेल आहे. एकदा नक्की हॉटेलला जेव्हा कसं वाटतं बघा जेवण, कारण आपण ठिकाण चांगलं दाखवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपलं मराठी चॅनलचं नाव आहे, जाऊ देतं खाऊ मजेत राहू. आणि आपलं इंस्टाग्रामला सुद्धा पेज आहे, फेसबुकला सुद्धा पेज आहे, तिथे सुद्धा जाऊन फॉलो करा. चला तर भेटतो पण पुढल्या व्हिडिओला.